So student, in the animal tissue, chapter number 10, the remaining 6 number of the sensory epithelial tissue. So sensory epithelial tissue आपल्याला बघायचं आहे sensory epithelial tissue. So here that is the such a, आता इथे जर बघितलात मुद्दा म्हणून पुस्तकातली डायग्राम दाखवते कारण ती रंगीत आहे. दिस सेल्स विच आर कॉल्युमिनार शेप, हे जे पेशी दिसत आहेत ते कॉल्युमिनार सेल्स आर देअर. बघा कॉलम सारखे आहेत पर्पल कलरच्या. अँड दिस that is the pinkish color cells which are the elongated neurosecretory cells, हे चेता पेशी आहेत. ओके, सो हिअर दॅट इज द डेंड्रॉन, त्यांचं डेंड्रॉन हे टोक आहे आणि ॲक्झॉन म्हणजे अक्षतंतू आहे. ओके, सो ऑल्फॅक्टरी बल्ब, दिस इज द प्रेझेंट इन द ब्रेन रिजन. ओके, सो हिअर दॅट इज द सच अ सेल्स. आता हे जर आपण बघितलं तर याच्यामध्ये काय होतं आहे, दॅट इज द सेन्सरी हेअर्स which are present at the free ends of the cell, ज्यांची जी मुक्त टोकं आहे तिथे, दॅट इज द सिलिया मीन्स सेन्सरी हेअर्स विच आर प्रेझेंट, संवेदनाक्षम पेशी आहेत. जो कळलं तुम्हाला, दॅट इज द सच अ टिश्यू विच आर, त्याचे पेशी जे आहेत ते कॉलमच्या आकाराचे आहेत आणि त्याच्यामध्ये हे न्यूरोसिक्रेटरी सेल्स स्थिर झालेले आहेत. These are the receptor cell, means to receive the stimulus, चेतना स्वीकारणाऱ्या पेशी. Cilia means small hair-like structure which are present on the free region is there. Okay. Next one, this is the axon, akshatantu, and this is the brain region, olfactory tract, olfactory bulb. The function of the such a sensory epithelial tissue is to receive the external and internal stimuli, म्हणजे बाह्य चेतना किंवा शरीराच्या आतमधली चेतना स्वीकारण्याचं काम हे काय करतात, उती करतात. आता हे कुठे असतात, दॅट इज देअर लोकेशन विच इज फाउंड इन द नोज, ऑल्फॅक्टरी लोब, नोज नाकामध्ये, त्यानंतर ऑडिटरी इयर, अँड देन आय, आय मीन्स डोळ्यामध्ये फोटो रिसेप्टार सेल्स आर देअर, दॅट इज द कोन्स. These are the photoreceptor cells which are present. In that photoreceptor cell, such a sensory epithelial tissue is there. Okay, after that sensory epithelial tissue, the last one, that is the germinal epithelial tissue. आता germinal epithelial tissue आपण असं म्हटलंय, germinal epithelial tissue. So here that is the such a cells divide meiotically. Meiotically म्हणजे काय, रिडक्शन डिव्हिजन होतो and to produce haploid gametes. Haploid म्हणजे काय, having n number of the chromosomes are there. For example found in seminiferous tubules. Seminiferous tubules म्हणजे काय, तर आता TS of testis जर बघितला तर अशा प्रकारचे 200 ते 300 ट्युब्युल्स असतात आणि त्याच्यामध्ये हा जर्मिनल एपिथेलियल लेयर असतो. या सेमिनिफेरस ट्युब्युलमध्ये एक जर्मिनल एपिथेलियल ट्युब्युल असतो. ओके, आणि ह्याच्यातून होत जाऊन जे स्पर्म तयार होतात ते हॅप्लॉइड स्पर्म तयार होतात. ही डिप्लॉइड सेल असते, ती डिवाइड होऊन मिओटिकली हॅप्लॉइड स्पर्म तयार होतात. अँड लाइनिंग ऑफ द ओव्हरी, ओव्हरीच्या आतमध्ये जे एक तयार होतं हॅव्हिंग द हॅप्लॉइड क्रोमोझोम नंबर इज देअर बट द लाइनिंग हॅव्हिंग डिप्लॉइड नंबर, अँड because of the meiosis reduction division the haploid egg which can be formed. After that compound epithelial tissue. Compound epithelial tissue may be classified into the transitional stratified epithelial tissue and transitional epithelium. आता stratified epithelium म्हणजे काय, इथे डायग्राम बघा, stratified epithelium टिश्यूची ही डायग्राम दिसते. मग याच्यामध्ये काय सांगितलंय, सो न्यूक्लियस इथे प्रेझेंट आहे. न्यूक्लियस इज प्रेझेंट इन द स्ट्रॅटम जर्मिनॅटिवम लेअर, हा आहे तो स्ट्रॅटम जर्मिनॅटिवम लेअर. ओके, अँड फ्री सरफेस द सेल्स विच आर बिकम फ्लॅट अँड लॅक द न्यूक्लियस, त्याच्यामध्ये न्यूक्लियस नाही आहे, कॉल्ड ॲज स्ट्रॅटम कॉर्नियम. याचे दोन भाग पडतात, ज्या भागामध्ये न्यूक्लियस आढळतो त्याला म्हणतात स्ट्रॅटम जर्मिनॅटिवम आणि ज्या भागामध्ये न्यूक्लियस आढळ नाही त्याला म्हणतात स्ट्रॅटम कॉर्नियम. नेक्स्ट फंक्शन, प्रोटेक्शन, इट इज द फंक्शन, संरक्षण करणे. सो व्हेअर द सच अ टिश्यू विच इज प्रेझेंट, एपिडर्मिस ऑफ द स्किन, आपल्या त्वचेच्या बाह्य भागामध्ये असे टिश्यू प्रेझेंट असतात. इसॉफेगस म्हणजे अन्ननलिका, कॉर्निया म्हणजे काय, तर डोळ्याचा आतला भाग, व्हजायना, व्हजायना इट इज द फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम पार्ट इज देअर, आणि रेक्टम म्हणजे काय, ॲनसच्या वरचा जो भाग असतो म्हणजे लहान आतड्याचा त्याला रेक्टम असं म्हणतात. सो त्याच्यामध्ये हा स्ट्रॅटम कंपाऊंड एपिथेलियल टिश्यू लाईक स्ट्रॅटिफाईड एपिथेलियम विच कॅन बी फाउंड. नेक्स्ट वन ट्रान्झिशनल एपिथेलियम. आता ट्रान्झिशनल एपिथेलियम डायग्राम बघा, सगळे तुम्हाला कसे दिसत आहेत सेल ते. सो हिअर दॅट इज द सच अ सेल्स. ओके, these epithelial cells which can be undergo change in their shape and size. आकारामध्ये त्यांचा बदल होत जातो, हा आकार वेगळा, हा आकार वेगळा. सो हिअर डिपेंडिंग ऑन द डिग्री ऑफ द स्ट्रेच, आपण ताण किती देतो त्या पेशीवरती त्याच्यावर अवलंबून असतो की ह्या उती आपला आकार बदलत जातात. डिपेंडिंग ऑन द टाईप ऑफ द स्ट्रेच दे चेंज देअर शेप.
Okay, the tissue which can be changed their shape is there. For example, urinary bladder. आता फॉर एक्झाम्पल जर तुम्ही बघितलं युरिनरी ब्लॅडर म्हणजे मूत्राशय, जिथे टेम्पररी स्टोरेज ऑफ द युरिन विच कॅन बी टेक्स प्लेस, जिथे काही काळापुरती लघवी साठवली जाते ज्या ब्लॅडरमध्ये, तो म्हणजे युरिनरी ब्लॅडर, मूत्राशय. सो हिअर दॅट इज द व्हेन द ब्लॅडर इज फुल विच कॅन बी डिस्टेंडेड, जेव्हा ब्लॅडर फुल होतो त्यावेळी त्याच्यावर ताण पडतो. अँड व्हेन द ब्लॅडर इज एम्प्टी आफ्टर युरिनेशन, युरिन बाहेर टाकल्यानंतर जेव्हा त्या पेशी परत मूळ अवस्थेमध्ये जातात, म्हणजे परत चेंज होतात त्याचा शेप, आणि ज्यावेळी पूर्णपणे मूत्राशय त्या युरिनने भरलेला असतो त्यावेळी त्यांच्यावर ताण पडतो, दे चेंज देअर शेप इज देअर. सो हिअर इट इज कॉल्ड ॲज ट्रान्झिशनल. ट्रान्स म्हणजे चेंज, ट्रान्झिशनल एपिथेलियल मीन्स दीज टिश्यूज विच कॅन बी चेंज देअर शेप अकॉर्डिंग टू द हिअर स्ट्रेस, अकॉर्डिंग टू द टेन्शन ऑन द सेल्स आर देअर. आफ्टर दॅट हिअर सेल जंक्शन्स. जंक्शन म्हणजे काय? एकत्र येणे. सेल जंक्शन म्हणजे एपिथेलियल सेल्स which are joined with each other laterally or maybe to the basement membrane. It is called as cell junction. There are the different type of the cell junction are there. Tight cell junction, loose cell junction. First one tight junction म्हणजे TGS. T for tight, J for junction. TGS means what? आता हे जर तुम्ही डायग्राम बघितला तर ह्याच्यामध्ये तुम्हाला टाईट जंक्शन दिसून येते. So here such a tight junctions which can be maintain the cell polarity, प्रिव्हेंट लॅटरल डिफ्युजन ऑफ प्रोटीन्स अँड आयन्स, म्हणजे प्रथिनं किंवा आयन्स आहेत त्यांचं बाजूकडून परासरण होता कामा नये यासाठी या पेशी एकमेकांना घट्ट बसलेल्या असतात. जंक्शन, त्याला टाईट जंक्शन असं म्हणतो. त्यानंतर म्हणतो आपण हेमिडेस्मोसोम, HDS. आता हेमिडेस्मोसोम्स ही डायग्रॅम बघा. हेमिडेस्मोसोम्समध्ये काय दाखवलं आहे बघा, कशा प्रकारच्या पेशी आहेत. Here that is the such a cells which are strongly adhere to the underlying basement membrane. आता हे बेसमेंट मेम्ब्रेन आहे, हे जे तुम्हाला दिसत आहेत ना निळ्या पेशी, हे बेसमेंट मेम्ब्रेन आहे. आणि या बेसमेंट मेम्ब्रेनला या पेशी अत्यंत जोराने चिकटलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे काय होतं, सो हिअर दॅट इज द दे मेंटेन द होमिओस्टॅसिस बाय सिग्नलिंग. होमिओस्टॅसिस म्हणजे मेंटेन द इंटरनल बॉडी एन्व्हायरमेंट अकॉर्डिंग टू द that is the according to the internal body temperature according to the environment. आपल्या शरीरातलं आतलं जे भाग तापमान आहे ते नियंत्रित केलं जातं, त्याला होमिओस्टॅसिस असं म्हणतात. नेक्स्ट वन गॅप जंक्शन्स. आता आपण बघतोय ते दॅट इज द गॅप जंक्शन्स. गॅप जंक्शन म्हणजे जे फॉर गॅप, जे फॉर गॅप, जे फॉर जंक्शन. आता इथे बघा गॅप जंक्शन, ह्या पेशी कशा बसलेल्या आहेत, मुद्दा म्हणून तुम्हाला पुस्तकातल्या डायग्राम दाखवले की ज्या रंगीत आहेत आणि आपल्याला समजत आहेत. आता गॅप जंक्शनमध्ये जर आपण बघितलं, सो हिअर दॅट इज द इंटरसेल्युलर कनेक्शन. इंटरसेल्युलर म्हणजे काय, तर ही एक फुलासारखी दिसणारी पेशी आणि ही एक पेशी, या दोघांमध्ये जोडल्या गेल्या त्या पेशी, त्यांना म्हणायचं इंटरसेल्युलर कनेक्शन इन बिटवीन दिस टू सेल्स. या दोन पेशीमध्ये घडवून आणलं जातं. आणि त्याच्यामुळे काय होतं, सो हिअर देर इज द अलो द फ्लो ऑफ आयन्स ऑर मोलिक्यूल इन बिटवीन दिस टू सेल्स. या दोन पेशीमध्ये काही आयनांची किंवा मोलिक्यूलची काय होते, देवाणघेवाण होते, ॲज वेल ॲज एक्सचेंज ऑफ केमिकल मेसेजेस. नेक्स्ट वन, त्याच्यानंतर डेस्मोसोम्स. डेस्मोसोम्स म्हणजे DS, ह्या तुम्हाला दिसत आहेत बघा निळ्या रंगाच्या, ह्याला डेस्मोसोम्स असं म्हणतात. सो हिअर दॅट इज द such a desmosomes provide the strength to the epithelial tissue as well as cardiac muscle or meninges. आता एपिथेलियल टिश्यू म्हणजे तुम्हाला कळलं की आपल्या स्किनवरती इनर किंवा आउटर लाइनिंग जे आहे बॉडीचं त्याच्यामध्ये असतात, त्यांना म्हणायचं एपिथेलियल टिश्यू. ओके, त्याला हे काय पुरवतात, स्ट्रेंथ पुरवतात. ओके, एपिथेलियल टिश्यू ॲज वेल ॲज कार्डियक मसल, हृदयाच्या स्नायूंना स्ट्रेंथ पुरवतात. ॲज वेल ॲज मेनिंजेस. मेनिंजेस म्हणजे कवरिंग्स ऑन द ब्रेन, मेंदूभोवती जी 3 कवरं आहेत प्रोटेक्टिव्ह कवरिंग, त्यांना हे काय पुरवतात, दॅट इज द दे प्रोव्हाइड द स्ट्रेंथ, म्हणजे एक प्रकारचा जोर त्याला पुरवतात. आफ्टर दॅट नेक्स्ट वन ॲडिरंट जंक्शन्स. ॲडिरंट जंक्शन म्हणजे AGS. आता इथे डायग्राम बघा, ॲडिरंट जंक्शन आपल्याला दिसतंय कशा प्रकारच्या पेशी. सो हिअर दॅट इज द ट्रान्स्क्रिप्शनल रेग्युलेटर ऑर व्हेरियस सिग्नलिंग पाथवे. वेगवेगळे जे सिग्नल बॉडीला मिळतात त्याच्या पाथवेमध्ये ह्या पेशी वापरल्या जातात. और ट्रान्स्क्रिप्शनल म्हणजे प्रोटीन सिंथेसिसमध्ये अशा प्रकारच्या वरच्या बाजू ज्या आहेत त्या कॉल्युमिनर सेल्स आर देअर, दॅट इज ॲडिरंट जंक्शन सेल. सो हिअर जंक्शन विच कॅन बी फॉर्म. जंक्शन म्हणजे एक प्रकारचं पूल झालेलं आहे त्या पेशी, आणि पेशीनी पूल तयार केलेला आहे. सो दे आर फाउंड ड्युरिंग द प्रोटीन फॉर्मेशन. ओके, नेक्स्ट पार्ट 10.3 वी विल स्टडी